नमस्कार मैत्रिणींनो, सांचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत सत्यनारायणच्या प्रसादाचा शिरा। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 1 वाटी मी रवा घेतलेला आहे, 1 वाटी साखर घेतलेली आहे, 1 वाटी तूप घेतला आहे। सर्व एकाच वाटीच्या मापाने आपल्याला मोजून घ्यायचे आहे। त्याच वाटीच्या मापाने मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, 1 वाटी दूध घेतलेलं आहे, छोटा चमचा वेलची पूड घेतलेली आहे आणि चिमूटभर मीठ घेतलेलं आहे। मी कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ टाकलं तर गोडाच्या पदार्थाची चव आणखीन वाढते, त्यामुळे मी चिमूटभर मीठ घेतलेलं आहे। तो मीठ तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता, नाहीतर तुम्ही स्किपही करू शकता। काही तुळशीची पाने घेतलेली आहेत आणि मी 1 केळ घेतलेला आहे आणि काजू आणि बदाम असे कापून घेतलेले आहेत। हाच प्रसादाचा शिरा जर का तुम्हाला 1.25 किलोच्या प्रमाणात करायचा असेल तर तुम्ही 1.25 किलो रवा घ्यायचा आहे, 1.25 किलो तूप घ्यायचं आहे, साखर पण 1.25 किलोच घ्यायची आहे, दूध 1.25 लिटर घ्यायचे आहे, पाणी 1.25 लिटर घ्यायचे आहे, काजू 20 घ्यायचे आहेत आणि बदाम 20 घ्यायचे आहेत आणि तुळशीची पानंही 20च घ्यायची आहेत। कढई चांगली गरम झाल्यानंतर आपल्याला तूप टाकायचं आहे। 1 वाटी पूर्ण तूप मी यामध्ये टाकलेलं आहे। तूप गरम झाल्यानंतर आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत, ते छान आपल्याला 1-2 मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहेत। थोडासा हलका रंग बदलल्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत। आता घेतलेला आपल्याला रवा टाकायचा आहे। तो आपल्याला छान रंग बदली होईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम एकदम बारीकच ठेवायची आहे, सतत ढवळत राहायचं आहे। आपला रवा भाजून होतोय तोपर्यंत आपण दूध आणि पाणी एकत्र गरम करून घ्यायचे आहे। आपला रवा भाजून होतोय तोपर्यंत आपल्याला केळही बारीक कापून घ्यायचं आहे। रवा आपला हलकासा भाजल्यानंतर आपल्याला केळी टाकायची आहेत। पुन्हा आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे। काही मिनिटांसाठी केळही आपल्याला परतून घ्यायचं आहे। केळ परतून घेतल्यामुळे ते काळेही पडत नाही आणि शिरेला चवही छान येते। रवा छान फुलून आलेला आहे, तुम्ही पाहू शकता। आपला बदामी रंगावर मी रवा भाजून घेतलेला आहे। आता आपल्याला दूध आणि पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि सांभाळूनच टाकायचं आहे, कारण कढईच्या बाहेर उडण्याची शक्यता आहे। एका हाताने दूध आणि पाणी टाकायचं आहे आणि एका हाताने ढवळत राहायचं आहे। पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आपलं दूध आणि पाणी। आता आपण 1-2 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे। 1-2 मिनिट झालेले आहेत। आता मी ताट काढत आहे। पुन्हा एकदा छान आपल्याला हलवून घ्यायचं आहे। आता आपल्याला साखर टाकायची आहे। चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। चिमूटभर मीठ टाकायचं आहे आपल्याला। मिक्स करून घ्यायचं आहे। पुन्हा आपल्याला 2-3 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे। 1-2 मिनिटं झालेली आहेत। आता आपण झाकण काढूया। कढईने तूपही छान सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय। आता आपल्याला वेलची पूड टाकायची आहे। तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत आणि थोडी तुळशीची पाने टाकायची आहेत। तेही छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।